आजी सुनते हो, आज हम पहली बार आपके गांव के मेले में आए हैं। हो मेले नाही एका मालवणी जत्रा म्हणतात. मालवनी जत्रा। हा वाव, वो देखो मंचूरियन पकोड़े, चलो हम खाने चलते। अगो आपण मालवणी जत्रेत येलो ना, मग आपण हय येऊन कांदा भजी गोल भजी खाऊ होय. चलो. ती गरम गरम काढता चल. हाँ, वाव, वो देखो मिठाई, चलो घर पे लेके चलते। गो मालवणी माणूस जत्रेतून घराकडे फक्त खडखडे लाडूनी खाजा घेऊन जाता. तो हो बंगाली खाजा चल. चलो। अजी सुनते हो, जाते वक्त माँ जी के लिए कुछ तो लेके चलते। गो माझ्या आयुष्यात काय होय ना आता माका माहिती आहे. क्या? तिरफळा, कोकम, मालवणी मसालो और पिताजी के लिए? सुको बांगडो. अजी सुनते हो, आज यहाँ पर रेकॉर्ड डांस है, देख के जाते हैं। हा गो रेकॉर्ड डान्स आपण चाळीच्या सत्यनारायणच्या पूजेत पण बघू शकतो. आपण उद्या येऊया. क्यों? उद्या दशावतार असा ना. अच्छा अच्छा, वो तो मुझे पता है। भावंतलीचे हलवे जसे जुई फुला। कोर्स चालू हा, हळूहळू होत आला मालवणी. आणि हे हलवे नाही तर हळवे असा इटम ना नुसती.